धन्यवाद सर। यानंतर डॉक्टर शिल्पा पवार मॅडम यांना देखील विनंती करतोय की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। यानंतर रिया आळवेकर मॅडम यांना विनंती करतोय की कृपया सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि श्रीफळ देऊन मॅडमचा सन्मान करायचा आहे। नेहमीच HIV रुग्णांची सेवा करत असतात, त्याचप्रमाणे समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शिल्पा मॅडम देखील मधुमेह मुक्ती आणि व्यसन मुक्तीसाठी प्रयत्न करत आहेत। समाजामध्ये कुठेतरी हातभार लावत आहेत, कुठेतरी अनेक तरुण आज व्यसनाधीन झालेले आहेत, त्या तरुणांना व्यसनमुक्त करणं आणि समाजाला कुठेतरी योग्य वळणावर आणणं याचं काम आज शिल्पा मॅडम करत आहेत। त्यांनी आजवर केलेल्या या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशनच्या या मंचावर त्यांचा सन्मान केला जातोय। यानंतर मी डॉक्टर शिल्पा मॅडम यांना देखील विनंती करतोय की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे। धन्यवाद कोकणशाही न्यूज चॅनलचं आणि स्वामिनी एज्युकेशनचं। ही तर मी तिला मुलगीच म्हणेन, कारण ती वर्ष जेव्हा ती कोकणात आली आहे तेव्हापासून ती माझ्या टचमध्ये आहे, ॲज अ पेशंट म्हणा, ॲज अ फ्रेंड म्हणून आणि प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांना तुम्ही इथे बोलवला आहात ती मुलगी किंवा ती जी अगोदर तिला जी आयडेंटिटी नव्हती त्या आयडेंटिटीपासून त्या मुलीला किंवा त्या आळवेकरला मी ओळखते आणि मला त्याचा सारखा अभिमान आहे। आणि आपण इथे सर्व महिला जमलो आहोत। मी ॲज अ डॉक्टर म्हणून फक्त त्याच कोअरमध्ये काम करत असते, त्याच कोअरमध्ये येत असते, कारण प्रत्येक मुलगी म्हटली किंवा प्रत्येक स्त्री म्हटली की त्याला सगळी कर्तव्य येतात। पण आजच्या निमित्ताने कोकणशाही आणि तुमच्या प्राजक्ता मॅडममुळे मला इथे सगळ्या भगिनींशी असं फेस टू फेस बोलता आलं, भेटता आलं। सो मी खूप हॅप्पी आहे आज आणि सगळ्या तुम्हाला मुलींना, सगळ्या माझ्या मैत्रिणींना पहिल्यांदा हॅप्पी वुमन्स डे। आणि 8 मार्चला म्हणाल तुम्ही तर प्रत्येक स्त्रीचा जसा आदर केला जातो, सत्कार केला जातो, पण मी म्हणते ॲज अ म्हणजे वर्षभर किंवा नेहमीच तिचा रिस्पेक्ट किंवा आदर हा ठेवला पाहिजे, कारण व्हेन देअर इज अ वुमन देअर इज मॅजिक। जिथे स्त्री आहे तिथे ती काहीही करू शकते, म्हणजे तुम्ही कल्पनाशक्तीच्या बाहेर त्या स्त्रीची ताकद आहे। आणि ही आज मी नाही, तुम्ही नाही, आपण सर्व स्त्री ज्या आहेत हे काही एनिथिंग कॅन डू इट, काहीही करू शकतात त्या। म्हणून मला त्या स्त्रीला आणि इथे जमलेल्या सर्व मान्यवरांना मी अभिवादन करते आणि तुमचे खूप आभार आहे। आणि ॲज अ डॉक्टर म्हणून मी थोडंसं म्हणजे इथे सर्वांनी म्हणजे ज्या होऊन गेलेल्या आहेत ज्या महिला त्यांच्याबद्दल बोलले, पण मी आता ॲज अ डॉक्टर म्हणून मी वयाप्रमाणे एक सल्ला देईन। 8 ते 10 किंवा 8 ते 5 ते 10 पर्यंत 12 पर्यंत ज्या मुली आहेत त्यांना आपण इथे जे आई आहेत, इथे बसलेल्या पालक आहेत त्यांना मी सांगेन किंवा जे बघणारे जे आपले जे कोकणशाही न्यूज चॅनलचे जे प्रेक्षक आहेत त्यांना मी असं सांगेन की तुम्ही ॲज अ पालक म्हणून नुसता अभ्यास कर, त्या मुलींना हे कर ते कर, अभ्यास कर, एज्युकेशन कर, डॉक्टर हो, इंजिनियर हो, नेव्हर मॅटर। तुम्ही पहिलं त्या मुलींना फिजिकल ॲक्टिव्हिटीला भर द्या। 12 ते 20चा वयोगट आहे त्या मुलींना ऑफकोर्स तुम्ही त्यांना एज्युकेशन फर्स्ट प्रायोरिटी राहील, तिथे तुम्ही एज्युकेशनसाठी तुम्ही त्यांना महत्त्व दिलं गेलं पाहिजे आणि 10% फिजिकल ॲक्टिव्हिटीला त्यांनी भर दिला पाहिजे। कारण जर तुमची शारीरिक जर ताकद नसेल, जर शरीर कमकुवत असेल तर तुम्ही मोठे लेवलला जरी असाल तरी हेल्थ जर तुमची खालावलेली असेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही। म्हणून फर्स्ट फिजिकल ॲक्टिव्हिटी। मग आता फिजिकल ॲक्टिव्हिटी काय करायची तर तुम्ही मुलींना बॅडमिंटन शिकवा, जिम्नॅस्टिक शिकवा, योगा शिकवा, अगदी डान्सिंग शिकवा। तुम्ही नुसतं दोरी उड्या जरी मारल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा मुलींची हेल्थ खूप चांगली राहते। ऑफकोर्स हेल्थ असेल चांगली, नक्कीच त्यांचे हार्मोन लेवल पण चांगली असेल आणि ऑफकोर्स जेव्हा जिथे ज्या मुलीची हार्मोन लेवल चांगली असते ती मुलगी कशी आनंदी असते, हसत असते, हसरी असते, ती घर पण हसवते। म्हणून ती मुलगी आजची मुलगी आहे तिला नुसतं अभ्यास कर ग, मग ती कशी करते, ही कशी करते असं कंपॅरिझन तर पालकांनी आजकालच्या करू नका। कारण पुढे जाऊन तुम्ही भले इंजिनियर झालात, भले डॉक्टर झालात, पण तुमची जर फिजिकली फिटनेस नसेल तर तुम्ही झिरो आहात। म्हणून मी आजच्या बोलवलेल्या तुमच्या या औचित्याने सांगण्याचा उद्देश आज की फिजिकल ॲक्टिव्हिटीला भर द्या। आणि लास्ट पर लिस्ट पर जी शिकवते किंवा जी स्त्री जी आहे ती जगण्याला अर्थ देते ती स्त्रीच आहे।
जे जगण्यातून जी आपल्याला शब्द देते ती सुद्धा स्त्रीच आहे आणि शब्दातून जी घडवते, जे क्षण घडवते ती देखील स्त्रीच आहे. म्हणून सर्वांना, तुम्हाला इथे जमलेल्या प्रेक्षकांना आणि माझ्या कोकणशाहीच्या बघत असणाऱ्या प्रेक्षकांना, तुम्हाला सर्वांना हॅपी इंटरनॅशनल डे. आणि कोकणशाहीला न्यूज चॅनलनं माझ्या खूप साऱ्या ब्लेसिंग आहेत. आणि ही मुलगी एवढी जेन्युइन काम करते आणि ती नेहमी मला सांगते की मी 8 तास लॅपटॉपवर आहे, मी 10 तास लॅपटॉपवर आहे मॅडम, माझा हेडेक कसाही घालवा. मग तेव्हा मला अभिमान वाटतो की माझी होमिओपॅथीने मी तिला क्युअर करते. मग जेव्हा मला, आणि हेही सांगण्याचं मला इथे एक माध्यम मिळालं तुमच्यामार्फत की मी कोकणातली मुलगी आहे. जेव्हा मी PG करत होती कोल्हापूरला CPLला, तेव्हा मला कोकणचे चेडू म्हणून ओळखत होते. म्हणजे कोकणचे चेडू बाकीच्या ज्या गर्ल्स असतात, म्हणजे ज्या जरी डॉक्टर असल्या तरी ना त्या वागताना खूप अशा एकदम हे वागतात, म्हणजे इन द सेन्स खूप अशा कॉम्पॅक्ट वागतात. पण कोकणची जी क्वालिटी आहे, कोकणची जी मुलगी आहे ती नेहमी ओपन असते. आणि मला सार्थ अभिमान आहे की मी कोकणची आहे आणि तुमचा चॅनल पण कोकणशाही आहे. आणि माझी मुलगी जी आहे प्राजक्ता गावडे, ही पण कोकणातलीच आहे आणि ती जे करते आहे काम खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि ज्यांना कोणालाही मुंबईला जाता येत नाही, आपले पालक खास करून मुंबईला नको, मग तिथे पाठवायचं नाही आहे, पण त्यांना शिकण्याची इच्छा असते, नक्कीच त्यांनी स्वामीनी एज्युकेशनचा प्रेफरन्स घ्यावा. मी इथे बोलून थांबते. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.